नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एके सर तुमचं स्वागत करतो बायोकिरण या प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण डिस्कस करतोय रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन हा 8 नंबरचा चॅप्टर, जो की स्टेट बोर्ड साठी, सीईटी साठी आणि नीट साठी इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या चॅप्टर मध्ये आज आपल्याला एक इम्पॉर्टंट ऑर्गन स्टडी करायचा आहे, दॅट इज द हार्ट. सर्क्युलेशन सिस्टीम मध्ये हा ऑर्गन खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्यामुळे या ऑर्गन वरती क्वेश्चन विचारण्याचे चान्सेस सुद्धा खूप जास्त असतात. आणि त्यामुळे आज आपण डिटेलमध्ये लाईन टू लाईन डिस्कशन आपण हार्टचं करणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. सो हार्ट, आता ह्युमन हार्ट जर विचार जर केला, सो हार्ट इज द मेन पंपिंग ऑर्गन. सो हा काय पंपिंग ऑर्गन आहे. जसं एखाद्या बोर मधून किंवा विहिरीमधून आपल्याला पाणी काढण्यासाठी एखादा पंप लागतो, तसंच आपल्या हार्टमध्ये आपल्या बॉडीमध्ये हार्ट आहे पंपिंग ऑर्गन, जो की बॉडीकडून येणारं जे ब्लड आहे तर ते लंग्स कडे आणि लंग्स कडून येणारं ब्लड बॉडीकडे पंप करत असतो. ओके, सो पंपिंग ऑर्गन ऑफ द सर्क्युलेटरी सिस्टीम, इट इज रेडिश ब्राऊन. त्याचा कलर जो आहे तर तो रेडिश ब्राऊन आहे. हॉलो आहे म्हणजे आतमधून पोकळ आहे. मस्क्युलर ऑर्गन आहे, मसल्सनी बनलेला आहे. रफली द साईज ऑफ वन फिस्ट, म्हणजे ऍव्हरेजली जर साईज म्हटलं तर वन फिस्ट असते. फिस्ट म्हणजे आपली मूठ, आपल्या हाताची जी मूठ असते तर त्या शेपमध्ये. ओके, तेवढ्या साईजचा. सो ऍव्हरेज वेट इज अबाउट 300 ग्रॅम इन मेल्स. 300 ग्रॅम मध्ये मेल्स हार्टचं वेट असतं आणि 250 ग्रॅम्स इन फिमेल. 250 ग्रॅम्स जे वेट आहे तर ते फिमेल मध्ये असतं. इट इज कोनिकल इन शेप. कोनिकल शेप असतो, लाईज इन द मेडिस्टेनम. ओके, मेडियास्टेनम मध्ये जनरली तो थांबलेला असतो. दॅट इज द स्पेस बिटवीन टू लंग्स. मेडियास्टेम म्हणजे काय, तर दोन लंगच्या मध्ये असलेला जो स्पेस असतो, तर इथे आपल्या एका फिस्टच्या आकाराचा हार्ट असतं. इट इज बॉर्डर ऍट अप्पर एंड. वरच्या साईडला थोडासा ब्रॉड असतो आणि खालच्या साईडला जो आहे तर थोडासा तो निमुळता होत जातो. ओके, कोनिकल शेप होत जातो. ओके, ब्रॉडर ऍट अँड द बेस द कोनिकल और लोअर एंड, दॅट इज द अपेक्स. सो कोनिकल एंड इज स्लाइटली टिल्ट. टिल्ट झालेला असतो हार्ट थोडस लेफ्ट साईडला. ओके, अँड रेश अबाव द डायफ्रॅगम. डायफ्रॅगम जे आहे तर त्याच्यावरती रेस्ट झालेला असतो. हार्ट इज एनक्लोज इन द मेम्ब्रेनस सॅक कॉल्ड ॲज अ पेरिकार्डियम. हार्ट जे आहे तर ते एक सॅक लाईक स्ट्रक्चर असतं आउटर साइड. ओके, त्याच्यामध्ये ते एनक्लोज झालेलं असतं, त्याला सॅक लाईक स्ट्रक्चरला म्हटलं जातं पेरिकार्डियम. ओके, सो पेरिकार्डियम इज फॉर्म टू मेन लेयर. दोन लेअरनी पेरिकार्डियम बनलेला असतो. आउटर लेअर जो आहे तो फायब्रस लेअर असतो. इनर लेअर जो असतो तो सिरस पेरिकार्डियम असं त्याला म्हटलं जातं. तर बघा इथे फिगर दिलेली आहे आपल्याला पूर्ण लेअरची. ओके, हार्ट वॉलची फिगर दिलेली आहे. बघा ही पूर्ण हार्ट वॉल आहे, एवढी हार्ट वॉल आहे. त्याच्या सराउंडिंगला इथे पेरिकार्डियम असतो. हा पेरिकार्डियम, पेरिकार्डियम जो आहे तर हे त्याचं इनर लेअर आहे. ओके, त्याला म्हटलं जातं विसरल लेअर ऑफ सिरस पेरिकार्डियम, दॅट इज द बिकार्डियम. त्याच्यानंतर मध्ये हा पूर्ण एक कॅव्हिटी आहे, त्याला म्हटलं तर पेरिकार्डियल स्पेस. त्यानंतर आउटर लेअर जो आहे तर तो आहे इथे, जो की फायब्रसचा बनलेला असतो. दोन लेअर, एक फायब्रस पेरिकार्डियम आणि आतमध्ये असतं परायटल लेअर ऑफ सेरस पेरिकार्डियम. आता या पेरिकार्डियल स्पेस जो आहे तर त्याच्यामध्ये पेरिकार्डियल फ्लुइड पण असतं. त्याच्यानंतर इथे जर हार्ट वॉल मध्ये जर बघितलं तर मायोकार्डियम असतं. मायोकार्डियमलाच हार्ट मसल्स पण म्हटलं जातं. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये जो आहे तर तो एंडोकार्डियम आणि त्याच्यामध्ये टॅबरकुली, कॉर्नी या मसल्स असतात. ओके, बघा डिटेलमध्ये आपण डिस्कस करणारच आहे. इथे काय म्हटलंय बघा, सेरस सिरस पेरिकार्डियम इज सॉफ्ट, मॉइस्ट अँड इलास्टिक. सिरस पेरिकार्डियम जो असतो तर तो सॉफ्ट लेअर असतो, मॉइस्ट असतो, ओलसर असतो, इलास्टिक असतो. ठीक आहे, ताणार असतो. इट इज फॉर्म ऑफ स्क्वॅमस इपिथिलियम अँड फर्दर इज डिवायजेबल इंटू टू लेअर, दॅट इज द पेरिकार्डियल अँड विसरल लेअर. ओके, सो जनरली बनलेला असतो स्क्वॅमस इपिथिलियम पासून आणि दोन लेअर मध्ये डिवाइड होतो, परायटल लेअर अँड विसरल लेअर. ओके, परायटल लेअर अँड विसरल लेअर अशा दोन लेअर मध्ये तो डिस्ट्रीब्युट होत असतो. परायटल अँड विसरल लेअर ऑफ सिरस पेरिकार्डियम आर सेपरेटेड बाय अ पेरिकार्डियल स्पेस. दोन्ही जे सेपरेट होतात तर ते पेरिकार्डियल स्पेस पासून होतात आणि हे पेरिकार्डियल स्पेस मध्ये एक फ्लुइड असतं नोन ॲज अ पेरिकार्डियल फ्लुइड. नियर अबाउट हे 50 ml पर्यंत पेरिकार्डियल फ्लुइड असतं. आता पेरिकार्डियल फ्लुइड काय काम करतं, विच ऍक्ट ॲज अ शॉक ऍब्सॉर्बर.
शॉक ऍब्सॉर्बर म्हणून काम करतो आणि हार्टचं प्रोटेक्शन करतो. प्रोटेक्ट द हार्ट फ्रॉम दी मेकॅनिकल इंजुरी होऊ नये म्हणून त्याला शॉक ऍब्सॉर्बर म्हणून काम करतो, प्रोटेक्शनचं काम करतो. इट ऑल्सो कीप द हार्ट मॉइस्ट अँड ऍक्ट ॲज अ लुब्रिकंट. हार्टला मॉइस्ट ठेवण्याचं काम, ओलसर ठेवण्याचं काम करतं आणि ॲज अ लुब्रिकंट म्हणून हे काम करत असतं. ओके. देन नेक्स्ट आपल्याला डिस्कस करायचं आहे हार्ट वॉल. आता बाहेरचा लेअर बघितला, त्याच्या आतमध्ये जो असतो तर ती असते हार्ट वॉल. तर हार्ट वॉल पेरिकार्डियल स्पेसच्या आतमध्ये जी असते तर ती हार्ट वॉल असते. तर हार्ट वॉल जी आहे इज मेसोडर्मल इन ओरिजिन. मेसोडर्मल पासून तयार झालेली आहे. जर्म लेअरचे जे 3 लेअर बघितले आपण, एक्टोडर्म, एंडोडर्म आणि मेसोडर्म, त्यातला मेसोडर्म पासून तयार झालेला आहे. इट्स वॉल इज फॉर्म इन 3 लेयर्स. 3 लेअरनी बनलेली आहे. आउटर लेअर जी आहे तर त्याला म्हटलं तर इपिकार्डियम, मिडल लेअर जे आहे तर ते मायोकार्डियम आणि इनर लेअर जे आहे तर त्याला एंडोकार्डियम म्हटलं जातं. 3 लेअरनी बनलेली आहे, इपिकार्डियम, मायोकार्डियम अँड एंडोकार्डियम. इपिकार्डियम इज थिन. ओके. इपिकार्डियम जो असतो तर तो थिन असतो, बारीक असतो. फॉर्म अ सिंगल लेअर, दॅट इज द सिंगल लेअर ऑफ फ्लॅट स्क्वॅमस इपिथेलियम. ओके. सिंगल लेअर स्क्वॅमस इपिथेलियमच्या सिंगल लेअर, थिन लेअर पासून बनलेली आहे, रेस्टिंग ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन. देन मायोकार्डियम इज मिडल लेअर, दॅट इज द थिक लेअर फॉर्म बाय द कार्डियक मसल. मायोकार्डियम जो आहे तर तो थिक लेअर आहे, मसल लेअर आहे, कार्डियक मसल पासून बनलेला आहे. एंडोकार्डियम इज द सिंगल थिन लेअर. एंडोकार्डियम सुद्धा थिन लेअर आहे, सिंगल लेअर आहे, फॉर्म बाय दी स्क्वॅमस इपिथिलियम. एंडो एंडोड एंडोकार्डियमचा जो लेअर आहे, आतमधला जो लेअर आहे तर तो सुद्धा स्क्वॅमस इपिथिलियमनी बनलेला आहे आणि तो थिन लेअर असतो. द इपिकार्डियम अँड एंडोकार्डियम आर प्रोटेक्टिव्ह इन फंक्शन. इपिकार्डियम आणि एंडोकार्डियम जो आहे तर तो प्रोटेक्टिव्ह फंक्शन काम करतो, प्रोटेक्शनचं काम करतो. व्हेअर ॲज अ मायोकार्डियम इज रिस्पॉन्सिबल फॉर कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ हार्ट. बघा, हे खूप इम्पॉर्टंट सेंटेन्स आहे. सीईटीला विचारलेला क्वेश्चन याच्यावरती आहे. मायोकार्डियम इज रिस्पॉन्सिबल फॉर कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ हार्ट. ओके. खूप इम्पॉर्टंट लाईन आहे. ओके. दिस इज द IMP फॉर सीईटी. ओके. ही IMP लाईन आहे सीईटी साठी. ओके. ही लक्षात ठेवा. देन नेक्स्ट आपल्याला दिलंय एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ हार्ट. ओके. एक्सटर्नल स्ट्रक्चर, बाहेरचं स्ट्रक्चर दिलंय आपल्याला, एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ हार्ट. सो द ह्युमन हार्ट इज 4 चेंबर. 4 चेंबरनी बनलेलं असतं ह्युमन हार्ट, ज्याच्यामध्ये 2 सुपिरियर चेंबर असतात, नोन ॲज atria, that is the auricles. 2 superior chambers are called as the auricles or atria, or inferior 2 are called as the ventricles. आणि जे इन्फेरियर साईडला असतात तर त्याला म्हटलं तर व्हेंट्रिकल्स, जे सुपिरियर साईडला असतात तर त्याला म्हटलं तर atria, that is the auricles. Externally, atria are separated from ventricle by a transverse glue known as a coronary sulcus or atrioventricular groove. एका ग्रूने सेपरेट झालेला आहे, सो त्याला म्हटलं तर कोरोनरी सल्कस और ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर ग्रूव म्हटलं जातं. द ट्रू वेंट्रिकल्स आर एक्सटर्नली सेपरेटेड फ्रॉम इच अदर फ्रॉम 2 ग्रूव्स. ते वेंट्रिकल असतात तर ते पण बाहेरच्या साईडनी सेपरेट झालेले असतात 2 ग्रूने. त्यामध्ये अँटेरियर अँड पोस्टेरियर साईडला इंटरव्हेंट्रिक्युलर सल्काय असते. इंटरव्हेंट्रिक्युलर सल्कायनी काय केलेलं असतं, 2 व्हेंट्रिकल्स आउटर साईडला, एक्सटर्नल साईडला सेपरेट केलेलं असतं. करोनरी आर्टरीज अँड करोनरी वेन रन थ्रू दी बेस सल्काय, आणि त्याच्या बेस सल्काय मधून करोनरी आर्टरीज आणि करोनरी वेन्स निघालेली असते. पल्मनरी ट्रंक अरायझिंग फ्रॉम राईट वेंट्रिकल अँड अवोर्टा फ्रॉम लेफ्ट वेंट्रिकल आर प्रेझेंट ऑन द अँटेरियर सर्फेस ऑफ हार्ट. बघा काय म्हटलंय, पल्मनरी ट्रंक कुठून तयार झाली, अरायझिंग फ्रॉम दी राईट वेंट्रिकल. राईट वेंट्रिकल पासून पल्मनरी ट्रंक तयार झाली आहे आणि अवोर्टा पासून तयार झाली. अवोर्टा कुणापासून तयार झालाय, लेफ्ट वेंट्रिकल पासून. ओके. पल्मनरी ट्रंक कुणापासून निघाली आहे, राईट वेंट्रिकल पासून निघाली आहे, आणि अवोर्टा कुणापासून निघालाय, लेफ्ट वेंट्रिकल पासून निघालेला आहे. आर प्रेझेंट ऑन द अँटेरियर सर्फेस ऑफ द हार्ट. ओके. देन पल्मनरी ट्रंक अँड बायफर्स्केट इनटू राईट अँड लेफ्ट पल्मनरी आर्टरी. पल्मनरी ट्रंक कुठून निघाली आहे, तर राईट अँड लेफ्ट पल्मनरी आर्टरीज पासून निघाली. देन अवोर्टा, दॅट इज द सिस्टमिक अवोर्टा, is divisible into 3 region as ascending aorta, systemic arch or aortic arch and descending aorta. म्हणजे aorta जो आहे तर तो 3 पार्ट मध्ये डिवाइड झालेला आहे, दॅट इज द ascending aorta, systemic aorta and descending aorta. Ascending, descending and systemic arch.
ओके, अच्छा पार्ट बघा. द लिगामेंट ॲटेरिसोम join pulmonary trunk and aortic arch. Okay, it is the remnant of the embryonic duct called as a ductus arteriosus. Okay, so generally embryonic duct एक असतं, त्याला काय म्हटलं जातं, ductus arteriosus. Okay, the aortic arch give out 3 arteries. aortic arch पासून 3 arteries निघालेल्या आहेत. कुठल्या कुठल्या? तर ब्रांचिओसेफॅलिक, दॅट इज द innominate artery, left common carotid, and left subclavine. ओके, लेफ्ट सबक्लाविन या 3 आर्टरीज निघालेल्या आहे अवोर्टिक आर्च पासून. द राईट ॲट्रियम रिसीव्ह, राईट ॲट्रियम कुठून रिसीव्ह करतं, काय रिसीव्ह करतं बघा, सुपेरियर अँड इन्फेरियर वेना कावा अलॉंग विथ डॉर्सल सरफेस. राईट ॲट्रियम ब्लड जे रिसीव्ह करतो तर ते सुपेरियर आणि इन्फेरियर वेना कावा थ्रू रिसीव्ह करतं. मी पुढे जाऊन तुम्हाला फिगरमध्ये डिटेलमध्ये सांगेल. Then pulmonary vein open into the left atrium along the dorsal surface of heart. ओके, पल्मनरी वेन्स ज्या आहेत तर त्या कुठे ओपन झालेल्या असतात, तर डॉर्सल सरफेस ऑफ हार्ट मध्ये ओपन झालेल्या असतात. बघा इथे आपल्याला पूर्ण एक्सटर्नल सरफेसचा एक पोस्टेरियर व्ह्यू दिलेला आहे. बघा इथे हे वरती जे आहे तर दॅट इज द लेफ्ट कॉमन कॅरोटिड आर्टरीज. त्याच्यानंतर ही आहे ब्रॅचिओसेफॅलिक आर्टरीज. त्याच्यानंतर इथे हा जो पार्ट आहे तर हा आहे अवोर्टा, हा पूर्ण पार्ट. त्याच्यानंतर इथे ज्या एंट्री आहे तर दॅट इज द लेफ्ट पल्मनरी आर्टरी. इथे आहे लेफ्ट पल्मनरी वेन. त्याच्यानंतर हा पूर्ण जो सरफेस आहे तर तो आहे लेफ्ट ॲट्रियम. त्याच्यानंतर इथे हा जो पार्ट आहे तर दॅट इज द कोरोनरी सायनस. इथे हा जो पार्ट आहे दॅट इज द हा लेफ्ट वेंट्रिकल. इथे हा अपेक्स आहे हार्टचा जो कोनिकल शेपचा आहे. त्याच्यानंतर इथे खाली दिलेला आहे तो आहे राईट वेंट्रिकल. इथे हा दिलेला आहे इन्फेरियर वेना कावा. इकडून आहे इथे आहे सुपेरियर वेना कावा. इथून जे असतं तर ते सुपेरियर वेना कावा. हे बघा पूर्ण इथे दिलंय सुपेरियर वेना कावा. हा पूर्ण सुपेरियर वेना कावा, हा आहे इन्फेरियर वेना कावा. त्याच्यानंतर इथे हा जो पार्ट दिलेला आहे तर दॅट इज द राईट पल्मनरी वेन्स. आणि इथे या दिलेल्या आहेत तर दॅट इज द राईट पल्मनरी आर्टरीज. सो दिस इज द एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ ह्युमन हार्ट, दॅट इज द पोस्टेरियर और डॉर्सल व्ह्यू. त्याच्यानंतर पुढचा एक व्ह्यू आपल्याला दिलेला आहे दॅट इज द व्हेंट्रल व्ह्यू. तर व्हेंट्रल व्ह्यू तुम्हाला जर एक्सटर्नल स्ट्रक्चरची जर फिगर विचारली असेल तर ही फिगर एक सोपी आहे. हीच फिगर काढण्याचा प्रयत्न करा. स्टेट बोर्ड मध्ये तुम्हाला 2 मार्कला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. गिव्ह द डिटेल लेबल डायग्राम ऑफ एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ ह्युमन हार्ट. तर तुम्हाला ही फिगर काढायची आहे. ओके, याच्यामध्ये काय आहे बघा, तर हा अवोर्टा आहे, हा पूर्ण अवोर्टा आहे. इथे लेफ्ट सबक्लावियन आर्टरी आहे, खाली अवोर्टा आहे. त्याच्यानंतर इथे या दोघांना कॉमन जॉईन करणारा लिगामेंटम आर्टेरिओसम हा पार्ट आहे. त्याच्यानंतर इथे हा जो पार्ट आहे दॅट इज द इथे आहे पल्मनरी आर्टरीज आणि पल्मनरी हा ट्रंकचा पार्ट आहे. त्याच्यानंतर इथे पल्मनरी वेन्स आहेत ज्या लंग्स कडून इथे येतात. त्याच्यानंतर लेफ्ट ॲट्रियम म्हटलं जातं या पार्टला. त्याच्यानंतर इथे हा जो पार्ट आहे दॅट इज द लेफ्ट वेंट्रिकल. त्याच्यानंतर इथे आहे इन्फिरियर वेना कावा. इथून आहे सुपेरियर वेना कावा. इथे या दिलेला आहे तर दॅट इज द राईट पल्मनरी आर्टरी. या राईट पल्मनरी वेन्स आहेत. त्याच्यानंतर इथे हा जो पोर्शन आहे हा पार्ट दॅट इज द राईट ॲट्रियम. त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे इकडचा पोर्शन तर दॅट इज द करोनरी. हा जो पोर्शन आहे राईट करोनरी आणि हा आहे राईट वेंट्रिकल. त्याच्यानंतर इथे हा जो पोर्शन आहे दॅट इज द कोरोनरी सल्कस. आणि हा पूर्ण स्ट्रक्चर जो दिलेला आहे दॅट इज द अँटेरियर व्ह्यू और वेंट्रल व्ह्यू ऑफ एक्सटर्नल स्ट्रक्चर ऑफ ह्युमन हार्ट. शक्यतो ही फिगर काढा, ही फिगर सोपी आहे. त्याच्यात नावं पण तुम्हाला इझिली देता येतात आणि त्याच्यामुळे ही फिगर जी आहे तर यामध्ये तुम्हाला थोड्या वेळामध्ये जास्त मार्क मिळण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे स्टेट बोर्डला जर प्रश्न विचारला एक्सटर्नल स्ट्रक्चर वरती तर ही फिगर तुम्हाला काढायची. त्याच्यानंतर आहे इंटरनल स्ट्रक्चर ऑफ ह्युमन हार्ट. इंटरनल स्ट्रक्चर मध्ये पण खूप महत्वाचे काही रोल आहे बघा. जे तुम्हाला जर एक्सटर्नल स्ट्रक्चर लक्षात राहिलं असेल तर इंटरनल स्ट्रक्चर पण लक्षात राहील. सुपेरियर वेना कावा हा पार्ट आहे. इकडे इन्फेरियर वेना कावा आहे. ओके, सुपेरियर वेना कावा इन्फेरियर वेना कावा जे आहे तर त्याच्यातून डिऑक्सिनेटेड ब्लड जातं ते इथे येतं. ओके, इथे जे वॉल असतात दॅट इज द पल्मनरी सेमिलुनार वॉल इथे असतो. त्याच्यानंतर ट्रायकोस्पिड वॉल इथे आहे, ट्रायकोस्पिड वॉल. ओके, त्यानंतर इथे हा जो पोर्शन आहे पूर्ण दॅट इज द राईट ॲट्रियम. ओके, हा जो पोर्शन आहे दॅट इज द राईट ॲट्रियम. त्याच्यानंतर इथे ज्या वेन्स आहेत तर दॅट इज द राईट पल्मनरी वेन्स. त्याच्यानंतर इथे पुढे जे आहेत तर राईट पल्मनरी आर्टरीज. त्याच्यानंतर
इथे सुपेरियर वेना कावाची ओपनिंग असते, इथे इन्फेरियर वेना कावाची ओपनिंग असते. त्याच्यानंतर इथे ज्या लाइनिंग आहेत त्या कॉलमनी कॉर्नी दॅट इज द मसल्स. ओके. त्याच्यानंतर इथे कॅरोटिड आर्टरीज आहेत. हा पल्मनरी ट्रंक आहे पूर्ण. त्याच्यानंतर हे लेफ्ट पल्मनरी आर्टरी आहे. इथे लेफ्ट पल्मनरी वेन आहे. इथे हा जो पार्ट आहे तर दॅट इज द लेफ्ट ॲट्रियम. इथे आहे एक वॉल दॅट इज द बायकोस्पिड वॉल ऑर मिट्रल वॉल. त्याच्यानंतर इथे या ज्या मसल्स आहेत दॅट इज द कॉरिडी टेंडिनी. त्याच्यानंतर इथे ज्या मसल्स आहेत दॅट इज द पॅपिलरी मसल्स. हा पूर्ण पोर्शन जो आहे तर तो लेफ्ट वेंट्रिकलचा आहे. आणि इथे हा जो पोर्शन आहे जो दोन वेंट्रिकलला सेपरेट करतो दॅट इज द इंटरवेंट्रिकुलर सेप्टम. ओके. तर हे पूर्ण स्ट्रक्चर इंटरनल स्ट्रक्चर ऑफ ह्युमन हार्ट आहे. आता बघा तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो की ब्लड कसं जातं. ओके. ब्लड कसं ट्रान्सपोर्ट होतं तर ते पण इथे सांगून टाकतो बघा. सगळ्यात पहिलं काय होतं तर इन्फेरियर वेना कावा आणि सुपेरियर वेना कावा थ्रू ब्लड या पार्टमध्ये येतं दॅट इज द राईट ॲट्रियम. राईट ॲट्रियम मध्ये आलेलं ब्लड त्यानंतर या ठिकाणाहून ते इथे येतं दॅट इज द राईट वेंट्रिकल. राईट वेंट्रिकल मधून ते ब्लड इकडे जातं दॅट इज द पल्मनरी ट्रंक मधून. पल्मनरी ट्रंक मधून ते जातं इकडे लंग्स मध्ये. ओके. इकडे देतो या लेफ्ट पल्मनरी आर्टरी थ्रू ते जातं लंग्स मध्ये. ओके. लंग्स मध्ये जातं. लंग्स मधून ते ब्लड ऑक्सिजनेटेड होऊन ते येतं लेफ्ट पल्मनरी व्हेन्स मध्ये. आणि व्हेन्स मधून ते परत इथे जातं. व्हेन्स मधून ते जातं लेफ्ट ॲट्रियम मध्ये. लेफ्ट ॲट्रियम मधून बायकोस्पिड और मिट्रल वॉल थ्रू ते येतं लेफ्ट वेंट्रिकल मध्ये. लेफ्ट वेंट्रिकल मधून या पार्ट मधून इथून इथून ते जातं या अवोर्टा मध्ये. आणि अवोर्टा मधून लेफ्ट कॉमन कॅरोटिड आर्टरी थ्रू ते जातं बॉडी पार्टकडे. आणि बॉडी पार्ट कडून परत इन्फेरियर वेना कावा किंवा सुपेरियर वेना कावा थ्रू परत ते हार्ट मध्ये येतं. तर ही पूर्ण जे सर्क्युलेशन आहे दॅट इज द डबल सर्क्युलेशन. हार्ट कडून बॉडी पार्ट कडे जातं तर त्याला म्हटलं जातं, हार्ट कडून बॉडी पार्ट कडे जातं तर त्याला म्हटलं जातं सिस्टेमिक सर्क्युलेशन. आणि हार्ट कडून लंग्स कडे जातं, लंग्स कडून परत हार्ट कडे येतं त्याला म्हटलं जातं पल्मनरी सर्क्युलेशन. तर हे दोन प्रकारचे सर्क्युलेशन असतात म्हणून तर त्याला म्हटलं जातं डबल सर्क्युलेशन. हे की आपण लास्ट एका लेक्चरमध्ये ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. सो इंटरनल स्ट्रक्चर ऑफ ह्युमन हार्ट बद्दल आपण थोडीशी इन्फॉर्मेशन बघूया. सगळ्यात पहिलं जे आहे दॅट इज द ॲट्रिया. सो these are the thin wall receiving chamber of heart. Atria is the receiving chamber. They are separated from each other by the interauricular septum. दोन आर्टरिया जे आहेत तर त्याला सेपरेट करण्याचं काम इंटर ऑरिक्युलर सेप्टम करतं. इंटर ऑरिक्युलर सेप्टम हॅज ओव्हल डिप्रेशन कॉल्ड एज अ फोसा व्होव्हॅलिस. ओके. याच्यामध्ये ओव्हल डिप्रेशन एक असतं त्याला म्हटलं जातं फोसा व्होव्हॅलिस. इट इज रिमेनंट ऑफ द एम्ब्रोनिक अॅपरेचर कॉल्ड एज फोरामिन ओव्हालिस. आणि हे कशापासून तयार झालेलं तर फोरामिन ओव्हालिस पासून तयार झालेलं आहे फोसा ओव्हालिस. ओके. देन पुढे काय म्हटलं सुपेरियर वेना कावा दॅट इज द प्री कॅवल अँड इन्फेरियर वेना कावा दॅट इज द पोस्ट कॅवल अँड करोनरी सायनस ओपन इन टू द राईट ॲट्रियम. बघा तीन पाईपलाईन ओपन होत आहेत कोणत्या सुपेरियर वेना कावा, इन्फेरियर वेना कावा अँड करोनरी सायनस या तिन्ही ओपन होतात कुठे राईट ॲट्रियम मध्ये. देन ओपनिंग ऑफ द पोस्ट कॅवल इज गार्डेड बाय इस्टॅचियन वॉल अँड हिबॅचियन वॉल गार्ड द ओपनिंग ऑफ करोनरी सायनस इन टू राईट ॲट्रियम. म्हणजे राईट ॲट्रियम मध्ये दोन वॉल आहेत, एक इस्टॅचियन वॉल अँड हिबॅचियन वॉल. Four pulmonary vein open into the left atrium. These opening are without wall. आणि बाकीच्या ज्या वेन्स आहेत पल्मनरी वेन्स ज्या आहेत तर त्या ओपन होतात लेफ्ट ॲट्रियम मध्ये, मात्र तिथे कुठलाही वॉल नाहीये. ओके. देन both the atria open into the ventricles of their respective side by atrioventricular aperture. ओके. दोन्ही पण वेंट्रिकल आर्टरिया ज्या आहेत तर त्या कुठे ओपन होतात वेंट्रिकल्स मध्ये ओपन होतात रिस्पेक्टिव्ह साइडला बाय दी ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर अपर्चर. सो दीज ओपनिंग आर गार्डेड बाय cuspid wall that is the tricuspid wall. ओके. बायकोस्पिड वॉल अँड ट्रायकोस्पिड वॉल असतात कुठे तर जनरली जिथे ॲट्रिया ओपन होतात वेंट्रिकल मध्ये. So tricuspid wall is present in the atrioventricular aperture and bicuspid wall that is the mitral wall is present in the left atrioventricular aperture. All these heart wall help maintaining heart wallचं काम काय आहे? So maintaining unidirectional flow. Okay.
मेंटेनिंग युनिडायरेक्शनल फ्लो. सो वॉलचं काम काय आहे, तर युनिडायरेक्शनल फ्लो मेंटेन करायचं, जेणेकरून ब्लड जे तर ते वापस मागे जाणार नाही. ओके, सो दे ऑल्सो अवॉइड बॅक फ्लो ऑफ द ब्लड. ब्लडचा बॅक फ्लो अवॉइड करण्याचं काम हे वॉल करत असतात. ओके, देन पुढे काय म्हटलंय बघा, दॅट नेक्स्ट वन इज द वेंट्रिकल. सो दीज आर द इन्फेरियर थिक वॉल पंपिंग चेंबर ऑफ हार्ट. ऍक्च्युली पंपिंग चेंबर काय आहे, तर व्हेंट्रिकलचा. द राईट अँड लेफ्ट व्हेंट्रिकल आर सेपरेटेड बाय अ इंटरव्हेंट्रिकुलर सेप्टम. दोन्हीला सेपरेट करण्याचं काम कोण करतं, इंटरव्हेंट्रिकुलर सेप्टम हा जो लेअर आहे तर तो दोन व्हेंट्रिकलला सेपरेट करण्याचं काम करत असतो. वॉल ऑफ दिस लेफ्ट व्हेंट्रिकल इज मोर मस्कुलर अँड अबाउट 3 टाइम थिकर दॅन द राईट व्हेंट्रिकल. ओके, काय होत बघा, जो लेफ्ट व्हेंट्रिकल जो आहे तर तो 3 पटीने थिकर आहे कुणापेक्षा, तर राईट व्हेंट्रिकल पेक्षा. इनर सरफेस ऑफ द व्हेंट्रिकल शोज सेव्हरल रीज, दॅट इज द कॉलमनी कॉर्नी. ओके, याच्यामध्ये काय, तर काही रीज आहेत, काही पार्ट आहे ज्याला कॉलमनी कॉर्नी म्हटलं जातं, और त्याला आणखीन एक नाव आहे टॅबॅक्युली कॉर्नी. सो विच डिवाइड इंटू लुमेन ऑफ द वेंट्रिकल्स इंटू स्मॉल पॉकेट और फीचर्स. द लुमेन ऑफ वेंट्रिकल ऑल्सो शोज इन इलास्टिक फायबर दॅट इज कॉल्ड एज अ कॉर्डी टेंडिनी. आता याच्या आतमध्ये लुमेन मध्ये सुद्धा काही इन इलास्टिक फायबर्स असतात, त्याला म्हटलं जातं कॉर्डी टेंडेनी. सो दीज अटॅच द बायकोस्पिड अँड ट्रायकोस्पिड वॉल. आणि हे कुणाला अटॅच असतात, तर हे अटॅच असतात बायकोस्पिड अँड ट्रायकोस्पिड वॉल टू द वेंट्रिकुलर वॉल दॅट इज द पॅपिलरी मसल्स अँड रेग्युलेट देअर ओपनिंग अँड क्लोजिंग. आणि हे पुन्हा पॅपिलरी मसल्स थ्रू कनेक्टेड असतात बायकोस्पिड आणि ट्रायकोस्पिड वॉलला, आणि जे बायकोस्पिड आणि ट्रायकोस्पिड वॉलचं ओपनिंग आणि क्लोजिंग यांच्यावरती सुद्धा हेल्प करत असतात, रेग्युलेट करत असतात. देन द राईट वेंट्रिकल्स द राईट वेंट्रिकल ओपन इन टू द पल्मनरी आवर्टा. ओके, राईट वेंट्रिकल कुठे ओपन होतोय, पल्मनरी आवर्टा मध्ये होतं, आणि लेफ्ट वेंट्रिकल ओपन इन टू द आवर्टा. ओके, लेफ्ट लेफ्ट वेंट्रिकल जे आहे तर तो आवर्टा मध्ये ओपन होत असतो. सो दीज ओपनिंग आर गार्डेड बाय 3 सेम्युलर वॉल इच. ओके, हे गार्ड करण्यासाठी काय असतात, सेम्युलर वॉल असतात. सो दीज वॉल प्रिव्हेंट द बॅकफ्लो ऑफ ब्लड इन टू द वेंट्रिकल्स. आणि हे काय करतात, तर वेंट्रिकल मध्ये ब्लडचा बॅकफ्लो होऊ नये म्हणून त्याला अवॉइड करत असतात, प्रिव्हेंट करत असतात. देन नेक्स्ट आहे पंपिंग ऍक्शन ऑफ द हार्ट. ओके, नेक्स्ट आपल्याला टॉपिक डिस्कस करायचा आहे, दॅट इज द पंपिंग ऍक्शन. की हार्टचं पंप कसं होतं, काय ऍक्शन होतं बघा. द हार्ट ऍक्ट ॲज अ मेन पंपिंग ऑर्गन इन द सर्क्युलेटरी सिस्टम. ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे आपण की हार्ट काय, तर मेन पंपिंग ऑर्गन आहे सर्क्युलेटरी सिस्टम मध्ये. द पंपिंग ऍक्शन इज ब्राउट अबाउट द रिदमिक कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द कार्डियक मसल्स और हार्ट मसल. काय होतं, रिदम आहे यांचा, एक फिक्स स्ट्रॅटेजी आहे ज्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होत असतं हार्टचं. ओके, सो कॉन्ट्रॅक्शन ऑफ हार्ट मसल इज सिस्टोल. हार्ट मसलच्या कॉन्ट्रॅक्शनला काय म्हटलं जातं, सिस्टोल म्हटलं जातं, आणि रिलॅक्सेशनला म्हटलं जातं डायस्टोल. ओके, सिस्टोल अँड डायस्टोल. सिस्टोल म्हणजे हार्टचं कॉन्ट्रॅक्शन होणं, डायस्टोल म्हणजे हार्टचं रिलॅक्सेशन होणं. सिस्टोल डायस्टोल, सिस्टोल डायस्टोल, सिस्टोल डायस्टोल, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन, हे चालू असतं. अ सिंगल सिस्टोल फॉलोड बाय डायस्टोल, म्हणजे एक सिस्टोल आणि एक डायस्टोल जर झालं तर त्याला म्हटलं जातं वन हार्टबीट. त्याला काय म्हटलं जातं, वन हार्टबीट म्हटलं जातं. द हार्टबीट इज 70 to 72 टाइम्स पर मिनिट. म्हणजे एक हार्ट एका मिनिटामध्ये जवळपास 70 to 72 टाइम्स हार्टबीट करत असतो. सो दिस कॉल्ड ॲज अ हार्ट रेट, आणि त्यालाच म्हटलं जातं हार्ट रेट. सो किती आहे हार्ट रेट, 70 to 72. So during each heart beat, ventricle pump about 70 ml of blood. आणि एका हार्टबीट मध्ये जवळपास 70 ml ब्लड पंप केलं जातं, त्यालाच म्हटलं जातं स्ट्रोक व्हॉल्यूम. ओके, म्हणजे 70 ml काय झाला, स्ट्रोक व्हॉल्यूम झाला. दॅट मीन्स हार्ट पंप अबाउट 72, that is the heart rate, into 70 ml, that is the stroke volume. That means 5040 ml, approximately 5 liter of blood pump per minute. ओके, एका मिनिटाला जवळपास 5 लिटर ब्लड हार्ट पंप करत असतं, आणि यालाच म्हटलं जातं कार्डियाक आउटपुट. यालाच काय म्हटलं जातं, कार्डियाक आउटपुट. म्हणजे बघा, हार्ट रेट किती आहे,
72. स्ट्रोक वॉल्यूम किती आहे 70 ml. कार्डियक आउटपुट किती आहे 5 लिटर. ओके, और 5040 ml. ओके, बघा त्याच्यानंतर आपल्याला डिटेलमध्ये स्टडी करायचंय कंडक्टिंग सिस्टीम ऑफ ह्युमन हार्ट. ओके, कंडक्टिंग सिस्टीम ऑफ ह्युमन हार्ट. बघा आता हे ह्युमन हार्ट आहे. इथे एक लेफ्ट ॲट्रियम आहे, हा लेफ्ट ॲट्रियम आहे. इथे सॉरी राईट ॲट्रियम आहे, इथे लेफ्ट ॲट्रियम आहे. त्याच्यानंतर इथे राईट वेंट्रिकल आहे आणि इथे आहे हा लेफ्ट वेंट्रिकल. ओके, तर इथे काय होतं बघा, तर इथे हा जो पार्ट आहे राईट ॲट्रियम मध्ये, तर त्याला म्हटलं तर सिनो ॲट्रियल नोड, दॅट इज द एसए नोड. या एसए नोडलाच म्हटलं जातं पीस मेकर ऑफ हार्ट. ओके, त्याच्यानंतर इथे जो एक लेअर असतो, इथे जो पार्ट असतो दॅट इज द ॲट्रिओ वेंट्रिक्युलर नोड, याला रिसिव्हर म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढे जी वॉल आहे तर त्याला म्हटलं जातं ॲट्रिओ वेंट्रिक्युलर बंडल. ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर बंडल मध्ये हिस्टिडीन जो अमिनो ऍसिड असतो तर तो रिच असतो, म्हणून त्याला बंडल ऑफ हिस्टिडीन असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर ते पुढे गेल्यानंतर दोन लेअर होतात. हे दोन लेअर जे आहेत, ओके बघा हे दोन लेअर होतात. ते दोन जे लेअर आहे तर त्याला म्हटलं जातं राईट अँड लेफ्ट बंडल ब्रांचेस. एक राईट जी आहे तर ती राईट साईडला, लेफ्ट जी आहे तर ती लेफ्ट साईडला जाते व्हेंट्रिकल मध्ये. ठीक आहे, आणि पुढे जाऊन ती पुरकिंजे फायबर फॉर्म करते. ओके, काय फॉर्म करते, पुरकिंजे फायबर फॉर्म करत असते. कंडक्टिंग सिस्टीम काय तर तेच कंडक्टिंग टिश्यू ज्या हार्टमध्ये असतात तर त्या काम करतात. तेच आपण त्यामध्ये डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन बघूया. बघा कंडक्टिंग टिश्यू ऑफ ह्युमन हार्ट. ओके, आता कंडक्टिंग टिश्यू काय बघा, द ह्युमन हार्ट दॅट इज द मायोजेनिक. ह्युमन हार्ट कसं आहे तर मायोजेनिक आहे. याच्यावरती सीईटीला एकदा प्रश्न विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. ह्युमन हार्ट कसं असतं, मायोजेनिक असतं. दॅट इज द हार्ट इज कॅपेबल फॉर जनरेटिंग कार्डियक कॉन्ट्रॅक्शन इंडिपेंडंट ऑफ नर्वस इनपुट. म्हणजे कुठलाही नर्वस इनपुट आला नाही तरी सुद्धा कार्डियक कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन हे कॅपेबल असतं. हार्ट जे आहे तर ते जनरेट, जे कार्डियक कॉन्ट्रॅक्शन आहे तर ते जनरेट करण्यासाठी कॅपेबल आहे. सो त्याला म्हटलं तर मायोजेनिक. सो इट ऑल्सो शोन ऑटो रिदमिसिटी. ओके, स्वतःची रिदमिसिटी सुद्धा आहे त्याच्याकडे, ऑटो रिदमिसिटी आहे. दॅट इज इट कॅन जनरेट इट्स ओन रिदम बाय स्पेशलाइज मसल. याच्याकडे स्वतःच्या स्पेशलाइज मसल्स आहेत, स्वतःचं रिदम म्हणजे कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन कंटिन्यू करण्यासाठी. स्पेशलाइज कार्डियक मस्क्युलेचर कॉल्ड ॲज अ नोडल टिश्यू इज डिस्ट्रीब्युटेड इन टू द ह्युमन हार्ट. आणि ह्या स्पेशलाइज मसल जे आहेत तर त्यांना म्हटलं तर नोडल टिश्यू. पार्ट ऑफ दिस नोडल टिश्यू इज प्रेझेंट इन द अप्पर राईट कॉर्नर ऑफ द राईट ॲट्रियम, दॅट इज कॉल्ड ॲज अ एसए नोड और सिनो ॲट्रियल नोड. आता हे जो नोडल टिश्यू जे आहे तर त्याचा जो पार्ट आहे, इथे टिश्यूची स्पेलिंग चुकलेली आहे, तुमच्या बुकमध्ये क्लिअर करून घ्या. टिश्यू आता हे राईट अप्पर कॉर्नरला असतं आणि याला म्हटलं तर एसए नोड. एसए नोडचा एसएचा लॉंग फॉर्म आहे सिनो ॲट्रियल नोड. ओके, त्याच्यावरती पण एकदा प्रश्न विचारलेला आहे स्टेट बोर्डला. ओके, सो सिनो ॲट्रियल नोड हे लक्षात ठेवा. सो इट लाईज द बेस ऑफ ओपनिंग ऑफ सुपेरियर वेना कावा. आणि हे कुठे असतं तर सुपेरियर वेना कावाची जी ओपनिंग असते तर तिथे असते. अनदर मास ऑफ नोडल टिश्यू दॅट इज द मॉडिफाईड मस्क्युलर फायबर ऑल्सो कॉल्ड ॲज अ ऑटोरिदमिक फायबर. ओके, ऑटोरिदमिक फायबरलाच म्हटलं जातं कंडक्टिंग टिश्यू. इट कंट्रोल द बीटिंग रेट ऑफ हार्ट. ओके, हार्टबीटचा जो रेट आहे तर तो कंट्रोल करतो ऑटोरिदमिक फायबर, दॅट इज द कंडक्टिंग टिश्यू. सो कंडक्टिंग और नोडल टिश्यूज कन्सिस्ट ऑफ एसए नोड अँड एव्ही नोड, बंडल ऑफ हिस्टिडीन अँड पुरकिंजे फायबर. सो कंडक्टिंग टिश्यू ज्या आहेत तर त्या कुठे कुठे असतात तर एसए नोड मध्ये असतात, एव्ही नोड मध्ये असतात, देन बंडल ऑफ हिस्टिडीन मध्ये असतात आणि पुरकिंजे फायबर मध्ये असतात. म्हणजे कुठे कुठे असतं तर ते ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे. देन कंडक्टिंग सिस्टीम ऑफ हार्ट. कंडक्टिंग सिस्टीम काय आहे बघा, conducting system of heart. So SA node, that is the sinoatrial node, is present in the right atrium. आपण ऑलरेडी बघितलंय आणि त्यालाच काय म्हटलं, इट ऍक्ट एज अ पेसमेकर ऑफ हार्ट. याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे, स्टेट बोर्डला क्वेश्चन होता. ओके, सो एसए नोड इज द एसए नोड ऍक्ट एज अ पीसमेकर ऑफ हार्ट, हे लक्षात ठेवा. ओके, हे खूप महत्वाचं सेंटेन्स आहे. एसए नोड इज ऍक्ट एज अ peacemaker of heart. So because it has power of generating a new wave of contraction and making the piece of contraction. Okay, हा काय करतो तर एक वेव तयार करतो, त्यासाठी पॉवर देतो. सो हॅज द पॉवर टू जनरेटिंग न्यू वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन. कॉन्ट्रॅक्शनची न्यू वेव तयार करण्याचं काम जे आहे तर ते एसए नोड करत असतं आणि म्हणून एसए नोडला म्हटलं जातं पीस मेकर ऑफ दी हार्ट.
So SA node passes contraction to the left ventricle and also to the AV node. सो काय करतो AV नोड कडे कॉन्ट्रॅक्शन चा एक सिग्नल देतो. AV नोड तो कॉन्ट्रॅक्शन सिग्नल घेतो. AV node, that is the atrioventricular node, is present in the right atrial wall near the base of the interatrial septum. इट ऍक्ट ऍज अ पेस सेटर ऑफ हार्ट. बघा, पेस मेकर कोण आहे? एसए नोड. आणि पेस सेटर म्हणून कोण काम करतो? एव्ही नोड. बघा, हे दोन्ही पण लक्षात ठेवा. पेस मेकर म्हणून काम करतो एसए नोड आणि पेस सेटरचं काम करतो एव्ही नोड, दॅट इज द सिनो ऍट्रियल नोड. एसए नोडचा सिनो ऍट्रियल नोड आणि एव्ही नोडचा ऍट्रिओ वेंट्रिकुलर नोड. हे लॉंग फॉर्म पण लक्षात ठेवा. बंडल ऑफ हिस्टिडीन or Tavara branches start from AV node and pass through the interventricular septum. AV node पासून स्टार्ट होतं आणि इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम मध्ये सुद्धा असतं. सो बंडल ऑफ हिस्टिडीन फॉर्म टू ब्रांचेस. त्याला दोन ब्रांचेस सुटतात. एक असतात राईट बंडल्स आणि दुसरं असतं लेफ्ट बंडल. वन ऑफ इच वेंट्रिकल्स. प्रत्येक वेंट्रिकल मध्ये हे बंडल्स जातात. ओके, सो दीज ब्रांचेस ऑफ नेटवर्क इन वेंट्रिक्युलर वॉल दिस कॉल्ड ॲज अ पुरकिंजे फायबर. आणि एकदा का हे वेंट्रिक्युलर वॉल मध्ये गेले की त्यांना म्हटलं जातं पुरकिंजे फायबर. आता हे पुरकिंजे फायबर जे असतात, बंडल ऑफ हिस्टिडीन अँड पुरकिंजे फायबर स्प्रेड इम्पल्सेस इन वेंट्रिकल. आता जे इम्पल्सेस तयार झाले एसए नोड पासून, जे रिसीव्ह केले एव्ही नोडनी, तर ते पुढे पास करण्याचं काम कोण करतं? तर बंडल ऑफ हिस्टिडीन अँड पुरकिंजे फायबर करतं. सो ऍज अ रिझल्ट बोथ द वेंट्रिकल्स कॉन्ट्रॅक्ट सायमल्टेनियसली. आणि त्याच्यामुळे काय होतं? हे दोन्ही पण वेंट्रिकल सायमल्टेनियसली कॉन्ट्रॅक्ट होतात आणि त्यामुळे त्याचा जो साऊंड येतो तर तो येतो लब डब लब डब लब डब. ओके, सो वर्किंग मेकॅनिझम ऑफ ह्युमन हार्ट. त्याच्यामध्ये सगळ्यात आपल्याला बघायचं आहे तर ते कार्डियाक सायकल. तर कार्डियाक सायकल काय? तर बघा, एक सिस्टोल एक डायस्टोल झालं की कार्डियाक सायकल कम्प्लीट होते. बघा, ह्युमन हार्ट अल्टरनेटिव्हली कॉन्ट्रॅक्ट अँड रिलॅक्स. ऑलरेडी आपण डिस्कस केलं. सो कॉन्ट्रॅक्शन इज कॉल्ड एज अ सिस्टोल अँड रिलॅक्सेशन कॉल्ड इज अ डायस्टोल. हे पण आपण ऑलरेडी डिस्कस केलंय. सो ऍट्रिया अँड वेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शन अल्टरनेटिव्हली. ऍट्रियल कॉन्ट्रॅक्शन अँड वेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शन हे दोन्ही पण काय होतं? अल्टरनेटिव्हली होतं. सो कन्सेक्टिव्ह सिस्टोल अँड डायस्टोल कॉन्स्टिट्यूट अ सिंगल हार्टबीट और कार्डियक सायकल. एका सिंगल हार्टबीटलाच काय म्हटलं जातं? कार्डियक सायकल म्हटलं जातं. ओके, आपण ऑलरेडी डिस्कस केलंय हार्टबीट काय असतं. एक सिस्टोल एक डायस्टोल म्हणजे काय? कार्डियक सायकल किंवा त्याला हार्टबीट म्हटलं जातं. इट इज कम्प्लिटेड इन दी 0.8 सेकंड. एक हार्टबीट कंप्लीट होण्यासाठी किती वेळ लागतो? 0.8 सेकंड लागतं. ऑन एन ॲव्हरेज 72 हार्टबीट आर कम्प्लिटेड इन 1 मिनिट इन द अडल्ट. ओके, जर रेस्टिंग फेजला जर असेल एखादा अडल्ट रेस्ट करत असताना, तर नॉर्मली एका मिनिटमध्ये 72 हार्टबीट होतात. जर 72 हार्टबीटला जर 60 ने जर डिवाइड केलं तर ते होतात जवळपास 0.8 सेकंड. म्हणजे 0.8 सेकंड मध्ये एक कार्डियक सायकल कंप्लीट होते. ओके, सो पुढे आपल्याला दिलेलं आहे बघा ऍट्रियल सिस्टोल. ऍट्रियल सिस्टोल काय? आपल्याला माहिती आहे सिस्टोल म्हणजे काय? तर कॉन्ट्रॅक्शन. मग ऍट्रियामध्ये होणारं कॉन्ट्रॅक्शन त्याला म्हटलं तर ऍट्रियल सिस्टोल. शॉर्ट मध्ये म्हटलं तर एएस. राईट ऍट्रियम रिसीव्ह डीऑक्सिनेटेड ब्लड अँड लेफ्ट ऍट्रियम रिसीव्ह ऑक्सिजनेटेड ब्लड. बघा, राईट ऍट्रियम काय रिसीव्ह करतं? डीऑक्सिनेटेड ब्लड करतं आणि लेफ्ट ऍट्रियम काय रिसीव्ह करतं? ऑक्सिजनेटेड ब्लड. वेन बोथ द ऍट्रिया आर कम्प्लिटली फिल्ड विथ ब्लड, जेव्हा दोन्ही पण ऍट्रियामध्ये ब्लड फिल होतं, प्रेशर इज एक्झर्टेड ऑन वॉल आणि त्याचा प्रेशर जो आहे तर तो वॉलवरती येतो. इन रिस्पॉन्स टू दिस प्रेशर एसए नोड गेट एक्साइटेड आणि त्या प्रेशरमुळे एसए नोड एक्साइट होतो अँड जनरेट कार्डियक इम्पल्सेस. आणि तो काय करतो? कार्डियक इम्पल्सेस जनरेट करतो. ड्यू टू दिस कार्डियक मसल्स इन द ऍट्रियल वॉल कॉन्ट्रॅक्ट. आणि त्याच्यामुळे काय होतं? जे काही ऍट्रियल वॉल जे आहे तर त्या कॉन्ट्रॅक्ट होतात, कॉझिंग ऍट्रियल सिस्टोल. आणि त्याच्यामुळे काय होतं? ऍट्रियल सिस्टोल होतं. So during atrial systole, blood is pumped into ventricle. ओके, ब्लड कुठे पंप केलं जातं? व्हेंट्रिकल. सो ब्लड इज प्रिव्हेंटेड फ्रॉम गोइंग बॅक. आणि परत ब्लड प्रिव्हेंट केलं जातं परत बॅक येऊ नये म्हणून, मागे येऊ नये म्हणून. वेन अँड करोनरी सायनस बाय इस्टॅचियन वॉल अँड थिबॅचियन वॉल. दोन वॉल तिथे रिस्पेक्टिव्हली असतात. इस्टॅचियन वॉल असतात, थिबॅचियन वॉल असतात आणि याच्यामधून परत ब्लड मागे येऊ नये म्हणून इथे वॉल ठेवलेले आहेत. ओके, आफ्टर कम्प्लिटिंग सिस्टोल द ऍट्रिया गोज इन टू डायस्टोल. आणि जेव्हा सिस्टोल कंप्लीट होतं परत ऍट्रिया कुठे जातो? डायस्टोल मध्ये जातो. सो इन नॉर्मल कंडिशन ऍट्रियल सिस्टोल इज फॉर 0.1 सेकंड अँड ऍट्रियल डायस्टोल
इज फॉर 0.7 सेकंड. बघा, नॉर्मल कंडिशन मध्ये ऍट्रियल सिस्टोल साठी किती टाइम लागतो? 0.1 सेकंड लागतो. आणि ऍट्रियल डायस्टोल साठी मात्र किती टाइम लागतो? 0.7 सेकंड लागतो. देन नेक्स्ट आहे व्हेंट्रिक्युलर सिस्टोल. ऍट्रियल सिस्टोल आपण बघितलं, आता बघूया आपण व्हेंट्रिक्युलर सिस्टोल व्हेंट्रिकल्स मध्ये. तर व्हेंट्रिक्युलर सिस्टोल, द impulses we started from SA node now reaches द AV नोड. जे SA नोडनी इम्पल्सेस स्टार्ट केले तर ते कुणी रिसिव्ह केले, कुणापर्यंत पोहोचले? तर AV नोड पर्यंत पोहोचले. ओके, सो इट गेट एक्साइटेड आणि त्याच्याकडे जेव्हा इम्पल्सेस पोहोचेल तर तो एक्साइट होईल. आता SA नोड AV नोड जेव्हा एक्साइट झाला, AV नोड सेंड इम्पल्सेस थ्रू द बंडल ऑफ हिस्टिडिन. त्यांनी जे एक्साइटमेंट होती तर ती कुणाकडे पाठवली? इम्पल्सेस कुणाकडे पाठवले? तर बंडल ऑफ हिस्टिडिन कडे पाठवले. अँड फॉर्म बंडल ऑफ हिस्टिडिन पुरकिंजे फायबर, आणि बंडल ऑफ हिस्टिडिननी पुरकिंजे फायबरकडे पाठवले. पुरकिंजे फायबर काय होतात? तर ते पुरकिंजे फायबर पूर्ण म्हणजे इम्पल्सेस असतात, तर ते सगळ्या वॉल ऑफ व्हेंट्रिकल कडे ते इम्पल्सेस पाठवतात. सो ड्यू टू दिस व्हेंट्रिक्युलर वॉल कॉझिंग व्हेंट्रिक्युलर सिस्टोल, आणि व्हेंट्रिक्युलर वॉल काय करतं? व्हेंट्रिक्युलर सिस्टोल तयार करतो. सो ड्युरिंग व्हेंट्रिक्युलर सिस्टोल राईट व्हेंट्रिकल पंप डिऑक्सिनेटेड ब्लड. राईट व्हेंट्रिकल कडे डिऑक्सिनेटेड ब्लड असतं, ब्लड इंटू पल्मनरी ट्रंक, आणि हे कुणाकडे पाठवतं? पल्मनरी ट्रंक कडे पाठवतं. लेफ्ट व्हेंट्रिकल जे आहे तर पंप ऑक्सिनेटेड ब्लड इंटू द अवोर्टा, आणि लेफ्ट व्हेंट्रिकल जे आहे तर ते ऑक्सिनेटेड ब्लड पुढे पाठवतं तर अवोर्टामध्ये पाठवतं. सो ड्युरिंग व्हेंट्रिक्युलर सिस्टोल the cuspid wall close both the atrioventricular aperture, preventing blood flow into atria. That is the lub sound of heart. ओके, आणि तिथे जेव्हा कुस्पिड वॉल असतात, ट्रायकुस्पिड वॉल आणि बायकुस्पिड वॉल असे दोन वॉल असतात, आणि ते काय करतात? तर व्हेंट्रिक्युलर सिस्टोल झाल्यानंतर ब्लड जे तर बॅक फ्लो प्रिव्हेंट करतात, आणि त्यामुळे इथे लब लब साऊंड आपल्याला ऐकायला मिळतो. द नॉर्मल कंडिशन व्हेंट्रिक्युलर सिस्टोल lasts for 0.3 second and ventricular diastole lasts for 0.5 second. बघा, व्हेंट्रिक्युलर सिस्टोल साठी लागतो 0.3 सेकंड आणि व्हेंट्रिक्युलर डायस्टोल साठी मात्र लागतो 0.5 सेकंड. बघा, ऍट्रियल सिस्टोल साठी लागत होता 0.1 सेकंड, ऍट्रियल डायस्टोल साठी लागत होता 0.7 सेकंड. मात्र इथे व्हेंट्रिक्युलर सिस्टोल साठी लागतात 0.3 सेकंड अँड व्हेंट्रिक्युलर डायस्टोल साठी लागतात मात्र 0.5 सेकंड. सो ड्युरिंग व्हेंट्रिक्युलर डायस्टोल सेमिलुनार वॉल आर क्लोज. व्हेंट्रिक्युलर डायस्टोल जेव्हा होतं तर सेमिलुनार वॉल जो आहे तो क्लोज होतो, प्रिव्हेंटिंग ब्लॅक फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम पल्मनरी ट्रंक. आणि पल्मनरी ट्रंक मधून जो ब्लड परत मागे येऊ नये म्हणून काय होतं? तर इथे कुठला वॉल यूज होतो? तर सेमिलुनार वॉल यूज होतो. अँड सिस्टमिक अवोर्टा इंटू व्हेंट्रिकल. आणि जेव्हा हे ब्लड पास केलं जातं तर तेव्हा तिथे त्या वॉलचा जो साऊंड असतो तो असतो डब साऊंड. सो एक हार्टबीट मध्ये आपल्याला लब डब असा साऊंड आपल्याला ऐकायला मिळत असतो. फॉर अबाउट 0.4 सेकंड, 4 सेकंड साठी, 0.4 सेकंड साठी बोथ ऍट्रिया अँड व्हेंट्रिकल्स आर इन डायस्टोल. दोन्हीच्या मध्ये जर बघितलं तर जनरली 0.4 सेकंड साठी दोन्ही पण डायस्टोल कंडिशन मध्ये असतात, दोन्ही पण रिलॅक्स कंडिशन मध्ये असतात. सो वेन ऑल द चेंबर्स ऑफ हार्ट आर द डायस्टोल, आणि चारीचे चारही चेंबर डायस्टोल कंडिशन मध्ये असतात. सो दिस कंडिशन कॉल्ड एज अ जॉईंट डायस्टोल और कम्प्लीट डायस्टोल, आणि त्या 0.4 सेकंडच्या टाइमला म्हटलं जातं जॉईंट डायस्टोल और कम्प्लीट डायस्टोल. सो दस ड्युरेशन ऑफ वन कार्डियक सायकल इज 0.8 सेकंड. ओके, बघा या फिगर मध्ये दिलेला आहे, इथे टाइम दिलेला आहे पूर्ण, आणि इथे झाला स्टार्ट हा एस ए, दॅट इज द ऍट्रियल सिस्टोल. त्याच्यानंतर इथे हा झाला व्हेंट्रिक्युलर सिस्टोल. ओके, सो ऍट्रियल सिस्टोल व्हेंट्रिक्युलर सिस्टोल जर इथे बघितलं, आणि इथे परत ऍट्रियल सिस्टोल झालाय, इथे व्हेंट्रिक्युलर डायस्टोल झाला. आता हा व्हेंट्रिक्युलर हा जो डायस्टोल आहे ऍट्रियल डायस्टोल आणि हा व्हेंट्रिक्युलर डायस्टोल, तर इथे 0.4 पासून तर 0.8 पर्यंत हा जो पिरियड जो आहे तर इथे दोघांचे पण काय आहे? तर दोघांचे पण डायस्टोल आहे, म्हणजे इथे व्हेंट्रिक्युलर डायस्टोल पण आहे आणि ऍट्रियल डायस्टोल पण आहे. म्हणजे दोघांचे पण डायस्टोल कंडिशन आहे, चारही चेंबर मध्ये डायस्टोल राहणार आहे, आणि या कंडिशनला म्हटलं जातं जॉईंट डायस्टोल. ओके, तर हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे. ओके, सो इथे आपल्याला काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे पुढे आणखी, की राईट साइड ऑफ हार्ट कंटेन डिऑक्सिनेटेड ब्लड. राईट साइडला काय असतं? डिऑक्सिनेटेड ब्लड असतं. लेफ्ट कंटेन ऑक्सिजनेटेड ब्लड. लेफ्ट साइडला ऑक्सिजनेटेड ब्लड असतं.
सो total volume of heart pump during one ventricular systole is called as a stroke volume and it is the approximately 70 ml. आणि स्ट्रोक व्हॉल्यूम जो असतो तर तो किती असतो 70 ml असतो. ऑलरेडी आपण डिस्कस केलेला आहे, वेगळं काही नाही येत. सो कार्डियक आउटपुट पण आपण काढलेला आहे बघा. कार्डियक आउटपुट म्हणजे काय, तर इट इज द व्हॉल्यूम ऑफ ब्लड पंप आउट पर मिनिट. एका मिनिटामध्ये एका हार्टनी किती ब्लड पंप केलं तर त्याला म्हटलं जातं कार्डियक आउटपुट. So for normal adult human being, it is calculated as follows. So cardiac output is equal to stroke volume into heart rate. Okay, stroke volume into heart rate. So stroke volume किती आहे 70 ml, हार्ट रेट किती आहे 72. सो दोघांना मल्टिप्लिकेशन केल्यानंतर तयार होतं नियर अबाउट 5040 5040 ml per minute, अप्रॉक्सिमेटली 5 लिटर. ओके, सो स्ट्रोक व्हॉल्यूम किती झाला 5 लिटर और 5 लिटर 40 ml. देन नेक्स्ट आहे रेग्युलेशन ऑफ कार्डियक ऍक्टिव्हिटी. ओके, रेग्युलेशन ऑफ कार्डियक ऍक्टिव्हिटी जे आतापर्यंत आपण स्टडी केलं तर ते शॉर्ट मध्ये इथे दिलेलं आहे. थ्रू ह्युमन हार्ट इज मायोजेनिक. आपण ऑलरेडी डिस्कस केलं ह्युमन हार्ट कसं आहे मायोजेनिक आहे, म्हणजे स्वतःचे इम्पल्सेस स्वतः देऊ शकतं. सो इट इज ऑल्सो अंडर ड्युअल कंट्रोल. दोन कंट्रोल आहेत त्याच्यामध्ये, कुठले कुठले, द नर्वस ॲज वेल ॲज ह्युमन हार्मोनल. ओके, नर्वस सिस्टीम पण करतं, हार्मोन्स पण करतात ड्युअल सिस्टीमच्या कंट्रोलमध्ये. द नर्वस कंट्रोल इन्क्लूड द पार्ट ऑफ ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम. ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम याच्यावरती कंट्रोल ठेवतं. ओके, तीन प्रकारच्या नर्वस सिस्टीम आहे, सेंट्रल नर्वस सिस्टीम, पेरिफेरल नर्वस सिस्टीम अँड ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम, सीएनएस, पीएनएस, एएनएस. ओके, हे लक्षात ठेवा. सो सिम्पॅथेटिक सिस्टीम, आता ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम मध्ये परत दोन सिस्टीम आहे, एक सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम, पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम. ओके, सो सिम्पॅथेटिक सिस्टीम with hormone epinephrine. ओके, इपिनेफ्रिन हार्मोन ऍज अ न्यूरोट्रान्समिटर म्हणून काम करतो इपिनेफ्रिन. सो इन्क्रीज द रेट ऑफ हार्टबीट ड्युरिंग इमर्जन्सी कंडिशन. म्हणजे बघा, तुम्ही गाडीवर चाललाय आणि अचानक तुमच्या समोर वाघ आला, तुमचे लगेच हार्ट रेट वाढतो की नाही. सो हे का होतं, बिकॉज ऑफ इपिनेफ्रिन. इपिनेफ्रिन अँड नॉर इपिनेफ्रिन असे दोन हार्मोन्स असतात, यांना फाईट फ्लाईट हार्मोन म्हटलं जातं. ओके, फाईट फ्लाईट अँड फ्राईट म्हणजे घाबरणे, लढणे किंवा पळून जाणे, या तीन कंडिशन या इपिनेफ्रिनमुळे होत असतात. ओके, सो इपिनेफ्रिन ॲज अ न्यूरोट्रान्समिटर इन्क्रीज द रेट ऑफ हार्टबीट ड्युरिंग इमर्जन्सी कंडिशन. सो पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम विथ ऍसिटाइल कोलिन. ऍसिटाइल कोलिन हा सुद्धा एक न्यूरोट्रान्समिटर आहे. हा काय करतो तर हार्ट रेट काय करतो तर रिड्यूस करतो, हार्ट रेट रिड्यूस करतो. ओके, सो नर्वस कंट्रोल इन्क्लूड द पार्ट ऑफ द ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम. ओके, नर्वस सिस्टीम सुद्धा, ऑटोनॉमस नर्वस सिस्टीम सुद्धा काय करते, सो इट्स कार्डिओव्हॅस्क्युलर सेंटर लाईज इन द मेडुला ऑब्लॉंगेटा. आणि कार्डिओव्हॅस्क्युलर सेंटर कुठे असतो तर मेडुला ऑब्लॉंगेटा मध्ये असतो, मेडुला मध्ये असतो. ओके, मेडुला ऑब्लॉंगेटा पार्ट मध्ये असतो ब्रेनच्या. सो इट कंट्रोल द रेट ऑफ हार्ट बीट इन रिस्पॉन्स टू इनपुट ऑफ व्हेरियस रिसेप्टर लाईक प्रोप्रिओ रिसेप्टर. कुठल्या रिसेप्टर थ्रू रिसिव्ह करतात ओके सिग्नल, तर प्रोप्रिओ रिसेप्टर थ्रू करतो, विच मॉनिटर द पोझिशन ऑफ लिम अँड मसल्स. ते काय करतात, लिम आणि मसल्सचे जे पोझिशन आहे तर ते रेग्युलेट करत असतात, मॉनिटर करत असतात. देन किमो रिसेप्टर म्हणून पण काही असतात, जसं की मॉनिटरिंग केमिकल चेंजेस इन द ब्लड. काही केमिकल रिसेप्टर पण असतात ब्लडमध्ये, केमिकल चेंजेस रिकग्नाइज करतात. काही बॅरो रिसेप्टर पण असतात जे स्ट्रेचिंग ऑफ मेन आर्टरीज अँड व्हेन्स मॉनिटर करत असतात, की कुठे स्ट्रेच झालंय आर्टरीज आणि व्हेन्स ज्या मेन असतील त्या. देन केमिकल कंट्रोल ऑफ हार्ट रेट इन्क्लूड द कंडिशन्स लाईक हायपोक्झिया म्हणजे अनऑक्सिजेनिक कंडिशन असेल, ऍसिडोसिस, अल्कॅलॉसिस. ऍसिडोसिस म्हणजे ऍसिडिक वाढली, अल्कॅलॉसिस म्हणजे बेसिसिटी वाढली ब्लडची, कॉझिंग डिक्रीज कार्डियक ऍक्टिव्हिटी. आणि या तिन्ही पण कंडिशन मध्ये काय होतं तर कार्डियक ऍक्टिव्हिटी जी आहे तर कमी होत असते. हार्मोन लाईक इपिनेफ्रिन अँड नॉर इपिनेफ्रिन इनहॅज द कार्डियक ऍक्टिव्हिटी. इपिनेफ्रिन अँड नॉर इपिनेफ्रिन दोन्ही पण कंडिशन काय करते, कार्डियक ऍक्टिव्हिटी वाढवते. सो बिसाइड कॉन्ट्रॅक्शन ऑफ कॅटायन्स like potassium, calcium, sodium have major effect on the cardiac activity. So potassium, calcium, सोडियम हे सगळे काय करतात तर खूप जास्त इफेक्ट करतात कार्डियक ऍक्टिव्हिटीवरती. सो कार्डियक ऍक्टिव्हिटी डिक्रीजेस विथ
the elevated blood level, potassium and sodium. ओके, सोडियम आणि पोटॅशियमची लेवल जर डिस्टर्ब जर झाली तर कार्डियक ऍक्टिव्हिटी सुद्धा कमी होते. ओके, तर हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशन मध्ये आपण इथेच थांबतोय. भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. ब्लड व्हेसल्स डिस्कस करूया आणि राहिलेला पार्ट तिथे आपण एंड करूया. पुढच्या एका सेशन मध्ये हा चॅप्टर संपलेला असेल. त्यामुळे परत भेटूया पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत बाय बाय. हॅपी लर्निंग. टेक केअर.